विद्यार्थी मित्रांनो, वैद्यकीय प्रवेश पूर्व परीक्षा म्हणजे नीटची तयारी करून घेणारी IIB ही केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात हमखास यश प्राप्त करून देणारी इन्स्टिट्यूट म्हणून नावारूपाला आलेली आहे. गेल्या वर्षी नीट 2019 मधून 1200च्या वर विद्यार्थी MBBS करता पात्र झाले होते. दरवर्षी IIBच्या निकालाची परंपरा जी आहे, IIBच्या निकालाचा उच्चांक जो आहे तो स्वतः IIBच मोडत असतो. यावर्षी नीट 2020 मध्ये नक्कीच गेल्या वर्षीपेक्षा जास्त विद्यार्थी MBBS करता पात्र होतील, यात तीळमात्र सुद्धा शंका नाही. महाराष्ट्राच्या कोणत्याही मेडिकल कॉलेजमध्ये दर 5 विद्यार्थ्यांमागे 3 विद्यार्थी हे IIBचे आहेत. आणि म्हणूनच नीटमध्ये बायोलॉजी विषयाच्या परिपूर्ण तयारी करता फक्त एकच इन्स्टिट्यूट म्हणून IIBवर मागील 20 वर्षांपासून विद्यार्थी आणि पालकांचा अतूट विश्वास आहे. नीट 2021 करता आम्ही 1 ऑक्टोबरपासून ऑनलाईन बॅचेस सुरू करत आहोत. याकरता बरेचसे ॲडमिशन झालेले आहेत आणि रोज ॲडमिशन्स होत आहेत. 12वी नंतर ज्यांना मेडिकल क्षेत्रामध्येच करिअर करायचे आहे व जे विद्यार्थी 11वी आणि 12वीला IIBला नव्हते, अशा विद्यार्थ्यांनी 13 सप्टेंबरपासूनच IIB कॉल सेंटरला चौकशी सुरू केली होती आणि त्यांनी लगेच ॲडमिशन सुद्धा घेऊन टाकलेला आहे. NTAच्या ऑफिशियल वेबसाईटवर नीट 2020ची आन्सर की अपलोड झालेली आहे. ज्यांना असं वाटतं की यावर्षी आपण काही कारणामुळे मेडिकलला लागू शकत नाही आणि मला तर MBBSला प्रवेश घ्यायचा आहे आणि असंही कोविडमुळं हे शैक्षणिक वर्ष अर्ध्यापेक्षा जास्त निघून गेलेलं आहे, फक्त 8 महिने शिल्लक राहिलेले आहेत, त्यामुळं अजून एक प्रयत्न करून पाहावा, कारण मी मार्जिनवर आहे आणि अजून थोडासा प्रयत्न केला तर मला 100% नीट 2021 मध्ये मी इलिजिबल होऊ शकतो. अशा विद्यार्थ्यांनी अजून वेळ न घालवता लगेच ॲडमिशन घेऊन टाका, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. दरवर्षी जून जुलैला रिपीटर्सच्या बॅचेस सुरू होतात. यावर्षी कोविडमुळं नीट 2020चीच परीक्षा 13 सप्टेंबरला झाली आणि अजून जर आपण टाइमपास करत बसलो तर यापुढं नीट 2021च्या प्रिपरेशनला आपल्याला वेळ कमी मिळणार आहे. 1 ऑक्टोबरपासून सुरू होणारी रिपीटर्सची जी बॅच आहे ती ऑनलाईन राहणार आहे. कोविडची परिस्थिती कधी सुरळीत होईल, कधी रेग्युलर फेस टू फेस ऑफलाईन क्लासेस सुरू होतील हे अद्यापपर्यंत स्पष्ट झालेलं नाही. जेव्हा केव्हा परिस्थिती सुरळीत होईल आणि शासनाकडून आम्हाला क्लासेस सुरू करण्याकरता अधिकृत परवानगी मिळेल तेव्हा ऑफलाईन क्लासेस सुरू होतील. परंतु बरेचसे विद्यार्थी पुणे, मुंबई, नागपूर, कोल्हापूर इत्यादी दूरच्या ठिकाणाहून ॲडमिशन घेतलेले आहेत. बरेचसे महाराष्ट्राच्या बाहेरचे सुद्धा आहेत. म्हणून ऑफलाईन क्लासेस सुरू जरी झाले तरीही आम्ही ऑनलाईन क्लासेस हे रेग्युलर सुरू ठेवणार आहोत. नीट 2021ची एक्झाम होईपर्यंत तुमचे क्लासेस हे ऑनलाईन सुरू राहतील. या वर्षीच्या नीट 2020च्या बायोलॉजीच्या क्वेश्चन पेपरचं कंपॅरिझन आपण जर 2016, 17, 18, 19च्या क्वेश्चन पेपरसोबत जर केलं तर एक गोष्ट आपल्याला प्रकर्षाने जाणवते, ते म्हणजे दरवर्षीप्रमाणे हा पेपर होता, परंतु नीट 2020चा जो पेपर आहे तो मोस्ट चॅलेंजिंग होता. बरेचसे क्वेश्चन ट्विस्ट करून विचारलेले होते. NCERT मधूनच कन्सेप्ट बेस्ड होते, परंतु ते क्वेश्चन्स हे चॅलेंजिंग होते, कन्सेप्च्युअल होते. IIBच्या विद्यार्थ्यांनी त्यांना मिळालेला IIB परफेक्ट नोट्समुळं, क्लासरूम टीचिंगमुळं आणि आम्ही घेतलेल्या भरपूर सराव परीक्षांमुळे त्यांनी IIBच्या विद्यार्थ्यांनी बायोलॉजीच्या क्वेश्चन पेपरला योग्य न्याय दिला. नीट करता प्रमाणित सिलेबस NCERTचा आहे. NCERT मधल्या प्रत्येक टॉपिकमधील अगदी छोटे कन्सेप्ट सुद्धा टीम IIBने सोपे करून कायम स्मरणात राहतील अशा पद्धतीने विद्यार्थ्यांच्या मेंदूवर बिंबवले. दरवर्षी नीटची एक्झाम होईपर्यंत प्रत्येक टॉपिकवर, प्रत्येक युनिटवर आणि नंतर फायनल राऊंडमध्ये संपूर्ण 38 टॉपिकवर इतक्या एक्झाम्स घेतले जातात की प्रत्येक टॉपिकवर जवळपास 800च्या वर वेगवेगळ्या स्वरूपाचे MCQ विद्यार्थ्यांकडे जमा होतात. एवढे MCQ बाजाराच्या कोणत्याही पुस्तकामध्ये प्रत्येक टॉपिकवर अवेलेबल नाहीत. नीट 2020च्या बायोलॉजीच्या क्वेश्चन पेपरमध्ये काही चॅलेंजिंग प्रश्न असे होते की ते NCERTच्या कन्सेप्टवर आधारित होते, परंतु ज्या पद्धतीने तो प्रश्न विचारला होता आणि जे ऑप्शन्स विचारले गेले होते ते NCERTच्या टेक्स्ट बुकमध्ये नव्हते. तो टॉपिक शिकवत असताना
क्लासरूममध्ये आमच्या टीचर्सनी जे डिस्कशन केलं, IIBच्या परफेक्ट नोट्समध्ये आम्ही जे इन्फॉर्मेशन दिली आणि क्लासरूममध्ये शिकवत असताना जे रनिंग नोट्स दिले, त्या रनिंग नोट्समध्ये क्लासरूम टीचिंगच्या डिस्कशनमध्ये ते पॉईंट, बरेचशा क्वेश्चनचे पॉईंट हे आलेले होते आणि म्हणूनच मॅक्झिमम स्टुडंट हे 300च्या वर त्यांनी बायोलॉजीच्या क्वेश्चन पेपरमध्ये स्कोर केला. आता एक्झाम्पल जर घ्यायचं ठरवलं तर आपण एक एक्झाम्पल घेऊ. एक क्वेश्चन फोटोसिंथेसिस इन हायर प्लांट्स या टॉपिकमधला आला होता. इन लाईट रिॲक्शन प्लास्टोक्विनोन फॅसिलिटेट ट्रान्सफर ऑफ इलेक्ट्रॉन्स फ्रॉम. आता फोटोसिंथेसिसमधला केमी ऑस्मॉसिस आणि लाईट रिॲक्शनचा हा कन्सेप्ट आहे. तुम्ही NCERTच्या बुकमध्ये ती डायग्राम बघू शकता, ती इन्फॉर्मेशन बघू शकता आणि तोच कन्सेप्ट IIBच्या परफेक्ट नोट्समध्ये जर कंपॅरिझन केला, जी डायग्राम दिलेली आहे, जे वेगवेगळे सगळे इलेक्ट्रॉन कॅरियर्स त्यांच्या पोझिशन सहित सांगितलेले आहेत, ते बाकीच्या कोणत्याच पुस्तकात तशा पद्धतीची इन्फॉर्मेशन सांगितलेली नाही. अशा प्रकारचे बरेचसे एक्झाम्पल्स प्रत्येक टॉपिकवर कशा प्रकारचे प्रश्न विचारू शकतात, कशा प्रकारचे प्रश्न विचारलेले आहेत, याचं डिस्कशन टीम IIB वेळोवेळी विद्यार्थ्यांना ते टॉपिक शिकवत असताना करत असतात आणि म्हणूनच टीम IIB मध्ये प्रत्येक टॉपिक करता हायली क्वालिफाईड एक्सपर्ट्स आहेत. प्रत्येक फॅकल्टीकडे 2 किंवा 3 टॉपिकपेक्षा जास्त टॉपिक नाही. ते स्वतः त्या टॉपिकचे नोट्स काढतात, स्वतः क्वेश्चन पेपर सेट करतात आणि स्वतःच विद्यार्थ्यांचे डाऊट सॉल्व्ह करतात. त्याकरता ते पूर्ण वेळ विद्यार्थ्यांकरता अवेलेबल असतात. ऑफलाईन असो की ऑनलाईन असो, IIBचे इन्फ्रास्ट्रक्चर, विद्यार्थी आणि पालकांच्या सोयीकरता 12 तास IIBचं कॉल सेंटर, IIB परफेक्ट नोट्स, भरपूर सराव परीक्षा, शेवटचे फायनल राऊंड्स, या सर्वांमुळे याही वर्षी एकही क्वेश्चन्स हे IIBच्या क्लासरूम टीचिंगच्या बाहेरचा नव्हता. काही विद्यार्थ्यांना नीटमध्ये 3ही विषयात चांगला स्कोर येतो, काही विद्यार्थ्यांना 3 पैकी कोणत्याही 2 विषयात चांगला स्कोर येतो. ज्या विषयात यावर्षी स्कोर कमी आलाय आणि ते गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजमध्ये पात्र होऊ शकत नाहीत, ते विद्यार्थी रिपीट करतात. परंतु आमच्या अनुभवावरून मला तुम्हाला एक विनंती करावीशी वाटते की कोणत्याही 1 किंवा 2 विषयाला यावर्षी परत रिपीट करत असताना फोकस करू नका, नाहीतर जे सब्जेक्ट तुमचे व्यवस्थित प्रिपेअर झालेले आहेत ते पुढे चालून वीक होतील. वीक सब्जेक्ट प्रिपेअर करण्याच्या नादात जे स्ट्रॉंग सब्जेक्ट आहेत त्यांची पण स्टडी कंटिन्यू ठेवावी लागेल, कारण यावर्षी जेवढे मार्क्स त्या सब्जेक्टमध्ये आलेले आहेत ते पुढच्या एक्झाममध्ये सुद्धा तुम्हाला तसेच मार्क हे यायला पाहिजे. तिन्ही बायोलॉजी, केमिस्ट्री आणि फिजिक्स हे विषय नीट करता महत्त्वाचे आहेत, परंतु बायोलॉजी विषयाला विशेष महत्त्व आहे. बायोलॉजी विषयाचा एक प्लस आणि एक मायनस पॉईंट आहे. प्लस पॉईंट हा आहे की नीटमध्ये एकूण 720 मार्कांपैकी 360 मार्कांचं म्हणजे 50% वेटेज त्याला आहे आणि बायोलॉजी हा ओव्हरऑल पूर्ण तिन्ही विषयामध्ये तुमच्या मार्कांमध्ये रँक डिसाइडिंग सब्जेक्ट आहे. त्याचा मायनस पॉईंट हा आहे की बायोलॉजी हा व्होलाटाईल सब्जेक्ट आहे. कंटिन्युअस प्रॉपर रिव्हिजन नसेल तर हा सोपा वाटणारा विषय ऐन वेळेस अवघड होऊन बसतो. तिन्ही विषय महत्त्वाचे आहेत. दररोज तिन्ही विषयांचे क्लासेस तुम्हाला करावे लागतील. दररोज तिन्ही विषयांचा अभ्यास करावा लागतो. तुम्हाला माहीत आहे 2016 पासून नीटच्या रिझल्टचं आणि सिलेक्शन लिस्टचं व्यवस्थित ॲनालिसिस केलं तर तुमच्या लक्षात येईल बायोमध्ये 300 पर्यंत मार्क्स घेतलेले विद्यार्थी सुद्धा रिपीट करतात आणि फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये 300च्या वर मार्क्स घेतलेले विद्यार्थी सुद्धा रिपीट करतात, कारण त्यांना बायोमध्ये 300च्या वर मार्क आलेले नसतात. रँक डिसाइडिंग सब्जेक्टकडे दुर्लक्ष केल्यामुळं या वर्षीची सिलेक्शनची संधी त्यांची हुकलेली असते. काही विद्यार्थी असा विचार करतात की यावर्षी IIBने बायोची चांगली तयारी करून घेतली, बायोवर कॉन्फिडन्स डेव्हलप झाला, आता यावर्षी फिजिक्स आणि केमिस्ट्री व्यवस्थित करू. पण अशाने काय होईल, यावर्षी एका विषयामुळे आणि पुढच्या वर्षी बायोमुळे तुमची संधी पुन्हा हुकेल. म्हणून सुरुवातीपासूनच तिन्ही विषयांचे व्यवस्थित बॅलेन्स्ड मॅनेजमेंट करणे गरजेचं आहे. विद्यार्थ्यांना माहीत आहे कोविडच्या पार्श्वभूमीवर लॉकडाऊन असताना सुद्धा पूर्ण 5 महिने IIB डिजिटल क्लासरूमच्या माध्यमातून 13 सप्टेंबरपर्यंत विद्यार्थी आणि पालकांच्या संपर्कात होते. आम्ही परत 38 टॉपिकचे रोज एक ब्रीफिंगचे सेशन घेतले.
युनिट वाईज जम्बोचे 2 राऊंड घेतले आणि शेवटी 23 फायनल राऊंड घेतले. एवढंच नाही तर NTAनं जेवढे काही सराव परीक्षा घेतल्या होत्या, जेवढे काही एक्झाम्स घेतल्या होत्या, त्या एक्झाम्समधल्या काही अवघड प्रश्नांचं डिस्कशन सेशन सुद्धा आम्ही घेतलं. विद्यार्थी मित्रांनो, 1 ऑक्टोबर 2020 पासून रिपीटर्सची जी ऑनलाईन बॅच सुरू होणार आहे, त्यामध्ये दररोज 2 लेक्चर्स असतील आणि प्रत्येक टॉपिक संपल्यानंतर त्या टॉपिकवर इंडिव्हिज्युअल एक्झाम्स होतील आणि महिन्यातून एक सर्व जेवढे काही आधी प्रिव्हियस टॉपिक झालेले आहेत त्या सर्वांवर कंबाईन अशी जम्बो एक्झाम होईल. क्लासरूम टीचिंगमध्ये NCERT प्लस NCERTशी रिलेटेड लॅबोरेटरी मॅन्युअल सहित टीम IIBने जो स्टँडर्ड सिलेबस फ्रेम केलेला आहे तो शिकवला जाईल. संपूर्ण 38 टॉपिक वेळेवर व्यवस्थित नियोजन करून संपवले जातील आणि सिलेबस संपल्यानंतर एप्रिल महिन्यामध्ये संपूर्ण बायोवर आम्ही फायनल राऊंड्स घेणार आहोत. तुमच्या डाऊट करता आमचे प्रत्येक फॅकल्टी हे टेक्स्ट मेसेजद्वारे किंवा व्हॉट्सॲपद्वारे किंवा व्हॉइस कॉलद्वारे आपल्याकरता पूर्ण वेळ अवेलेबल राहते. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला मेडिकल फील्डमध्येच करिअर करायचं असेल तर अजून जास्त विचार करत बसू नका. मोर ॲनालिसिस देन पॅरालिसिस. आधीच आपल्याकडं वेळ कमी आहे. नीट 2021 करता तुम्हाला जर ॲडमिशन घ्यायचं असेल तर लगेच IIBच्या वेबसाईटला भेट द्या किंवा आमच्या कॉल सेंटरला कॉल करा आणि लवकरात लवकर तुमचा प्रवेश निश्चित करा, कारण 1 तारखेपासून आपली बॅच सुरू होणार आहे.